उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। खत विक्री व्यावसायिक शेतकऱ्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन शेतकऱ्यांची सरासर फसवणूक करतायत असं मत इंसुली ग्रामपंचायत सदस्य स्वागत नाटेकर यांनी व्यक्त केलंय। काल युरिया खताच्या बाबतीत एक गोष्ट निदर्शनास आलेली आहे। शेतकऱ्यांना भात शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना जे युरिया खत गव्हर्नमेंट ऑफ इंडिया म्हणजे भारत सरकारच्या वतीने सबसिडरी रेटमध्ये जे मिळालं पाहिजे ते दुकानामध्ये खत विक्री केंद्रामध्ये प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने विकलं जात आहे। सावंतवाडीमध्ये हा 7 रुपये असा दर आहे, तर बांदा येथे 8 रुपये दर, वेंगुर्ला दोडामार्ग या ठिकाणी वेगवेगळे दर लावलेले आहेत। त्यामुळे हजारो रुपये असं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आपल्या निदर्शनास येत आहे। या ठिकाणी मी आपल्याला युरियाची ही बॅग दाखवत आहे, ज्याच्यावर सरकारकडून जी सबसिडी वगैरे दिलेली आहे या सगळ्या गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत। यामध्ये या 45 किलो पिशवीची किंमत 2618 रुपये 74 पैसे अशी दिसत आहे। त्याचबरोबर भारत सरकारच्या वतीने 2352 रुपये अशी सबसिडी दिलेली आहे। म्हणजे ह्या बॅगची किंमत ही 266 रुपये 50 पैसे अशी सरकारने निर्धारित केलेली आहे। प्रत्येक किलो मागे या युरिया खताचा दर हा 5 रुपये 92 पैसे असा असायला पाहिजे होता। मात्र आज आपण हे युरिया खत खरेदी करत असताना या खताची किंमत ही वेगवेगळी असल्याचे दिसून येत आहे। खरं पाहता प्रधानमंत्री भारतीय जन उर्वरक परियोजना या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना जे खत 5 रुपये 92 पैसे म्हणजे 6 रुपयापर्यंत मिळायला पाहिजे होतं, ते रासायनिक खत विक्री केंद्रामध्ये 7 रुपये 8 रुपये कुठे कुठे तर 9 रुपयापर्यंत विकलं जात आहे। यामुळे आपल्या भात शेती करणाऱ्या भरपूर शेतकऱ्यांचं या नुकसान झालेलं आहे। प्रशासनाकडे याबाबतीत आजच मी तक्रार दिलेली आहे। प्रशासनाच्या वतीने यासाठी आवश्यक ती कारवाई करू असं आश्वासनही आज आम्हाला मिळालेलं आहे। माझं सर्व शेतकऱ्यांना माझ्याकडून विनंती आहे की रासायनिक खत खरेदी करताना जे युरिया खत आहे या खताचा दर हा सरकारने निर्धारित केलेला आहे आणि त्या निर्धारित किमतीमध्येच युरिया खत हे शेतकऱ्यांनी खरेदी करावं आणि आपलं नुकसान टाळावं अशी मी शेतकऱ्यांना विनंती करत आहे। धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।